Team E3 Nasik Duathlon. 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 17 फरवरी को नासिक की सेकेंड डुएथलॉन होने वाली है संकलेचा वाटरवेज पे. I secured third rank in last duathlon. The organization by Team E3 for duathlon of Nashik was very nice. टीम E3 साठी मागच्या वेळेस मी पार्टिसिपेट केलं, त्यामध्ये 2 नंबरला आलेलो होतो आणि त्यांचं जे नियोजन खूप छान आहे. I secured first place in last duathlon. The organization by Team E3 was very nice. मागच्या ड्युएथलॉनमध्ये माझा फर्स्ट पोझिशन होतं आणि ड्युएथलॉन मागच्या वेळेस फार अनुभव चांगला आला आणि वातावरण पण छान होतं आणि टीम E3ने खूप सुंदर हे केलेलं होतं. प्रिवियस ड्युएथलॉनमध्ये मी सेकंड आलो होतो माझ्या एज कॅटेगरीमध्ये आणि ऑर्गनायझेशन एकदम एक्सलंट होतं, एकदम प्रोफेशनली मॅनेज्ड होतं. टीम E3ने एकदम चांगली सोय केलेली होती सगळ्याची आणि खूप मजा आली. लास्ट इयर नाशिक ड्युएथलॉन जो इव्हेंट झाला होता त्यामध्ये मी स्प्रिंट या कॅटेगरीमध्ये पार्टिसिपेट झालो होतो आणि मी फर्स्ट प्लेस कॅप्चर केलं होतं. मागील वर्षी झालेल्या टीम E3 आयोजित नासिक ड्युएथलॉनमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं स्प्रिंट कॅटेगरीमध्ये. त्या कॅटेगरीमध्ये मी 4th आलो होतो. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केले होते टीम E3 तर्फे. And I participated in the last duathlon. I would like to thank Team E3 because ये नासिक की पहली डुएथलॉन थी और वो फर्स्ट डुएथलॉन में मैं सेकंड विनर अप आई एंड इट वाज अ थ्रिलिंग एक्सपिरियन्स. आणि आता जी पुढे होणारी ड्युएथलॉन आहे, I request you 17 फेब्रुवारीला वॉटरवेज येते. एक तर स्प्रिंट कॅटेगरी आणि एक ऑलिम्पिक कॅटेगरीमध्ये त्यांनी आयोजित केलेले आहेत. So I would like to request all the participants to register as soon as possible. और इसमें बड़े बड़े स्टार्स ने पार्टिसिपेट किया है. नासिक के पुलिस कमिश्नर रविंद्र सिंगल सर, एशियाज यंगेस्ट आयरन मैन रविजा सिंगल, महेंद्र महाजन सर और कलेक्टर सर. गेल्या ऑक्टोबरमध्ये जेव्हा टीम E3नी नाशिक ड्युएथलॉनची इव्हेंट अरेंज केली होती तेव्हा मी व्हॉलंटिअरिंग केलं होतं त्याचा. तर तो अनुभव खूपच जबरदस्त होता. म्हणजे त्या 3 तासासाठी किती मेहनत घ्यावी लागते हे तेव्हा मला कळलं. तर तेव्हापासून मला प्रोत्साहन मिळालं की आपण आता म्हणता दुसऱ्या ह्याच्यात पण आपण पार्टिसिपेट करावं टीम E3च्या इव्हेंटमध्ये. तर याद्वारे मी सगळ्यांना म्हणजे सांगतो की जे तुम्ही पार्टिसिपेट कराल तर फारच उत्तम, पण जर पार्टिसिपेट करूच शकत नसाल तर आपण व्हॉलंटिअरिंग तर नक्की करावं. तर आता ह्या 17 फेब्रुवारीला आपलं सेकंड एडिशन आहे ड्युएथलॉनचं. कुठलाही इव्हेंट म्हटला की मोलाचं सहकार्य जे असतं, सपोर्ट, तो खूप इम्पॉर्टंट असतो. ह्या वेळेला आमच्यावरती भरभरून प्रेम केलं आहे आमच्या स्पॉन्सर्सने. जे टायटल स्पॉन्सर्स आहेत, सेकंड नेचर हा एक ज्यूसचा ब्रँड आहे. त्यांचे खूप सुंदर क्वालिटीचे ज्यूसेस असतात. ज्यांचा सपोर्ट आहे असे फायरफॉक्स लुथरा एजन्सीज, हाच प्रोजेक्टने असे अनेक प्रोजेक्ट्स आमचे ते नेहमी सपोर्ट करत असतात. यावेळेचा आमचा जो व्हेन्यू आहे वॉटरवेज, मागच्या वेळेसही तो होता. व्हेन्यू पार्टनर आमचे वॉटरवेज आहे संकलेचा कन्स्ट्रक्शन्स. त्यानंतर रेडिओ पार्टनर जे आहेत ते आमचे रेडिओ विश्वास 90.3 आहेत. हायड्रेशन पार्टनर आमचे फास्टनअप आहेत. ॲम्ब्युलन्स पार्टनर आमचे सुयश हॉस्पिटल आहे. क्रिएटिव्सचे पार्टनर्स आमचे गिरी मीडिया सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड आहेत. ब्रेकफास्ट पार्टनर आमचे सोनपरी आहेत. त्यानंतर हॉटेल गुप्ता जे आहेत हे फूड कुपन्स देतात. चोक्सी ज्वेलर्स जे आहेत हे एक 3rd कॅटेगरीसाठी सिल्वर कॉईन्स आम्हाला बक्षिसात देतात. फिटनेस पार्टनर आमचे क्रीडक आहेत. श्रद्धा डान्स अकॅडमी हे आमचे डान्स पार्टनर्स आहेत. त्यानंतर फोटोग्राफी पूर्ण कवर करण्यासाठी फोटो स्पॉट आहे आणि इव्हेंट स्पॉन्सर्स आमचे भारत गॅस आहेत. तर असे भरपूर आम्हाला स्पॉन्सर्स मिळाले आहेत. सर्वांनी इव्हेंटचा आनंद घ्यावा, रजिस्टर करा लवकरात लवकर. 17 तारखेला आपला 6 वाजेला इव्हेंट आहे वॉटरवेजला. थँक्यू. याचं टायटल आहे सेकंड नेचर नासिक ड्युएथलॉन पॉवर्ड बाय फायरफॉक्स. मी याचं तुम्हाला रूट आधी एक्सप्लेन करून सांगतो. ही स्पर्धा 2 कॅटेगरीत होणार आहे, स्प्रिंट आणि ऑलिम्पिक. स्प्रिंट कॅटेगरीसाठी 3 किलोमीटर रनिंग, 22 किलोमीटर सायकलिंग आणि परत 2 किलोमीटर रनिंग. यालाच एक्झॅक्टली डबल केलं तर ऑलिम्पिक डिस्टन्स होतं. रूट आहे संकलेच्या कन्स्ट्रक्शनचा वॉटरवेज साईटपासून साधुग्राम कमानीपर्यंत रनिंग करत जायचं आणि परत इथं व्हेन्यूवर यायचं. त्यानंतर सायकल घ्यायची. सायकलिंग करण्याचा रूट आहे संकलेच्या कन्स्ट्रक्शन्स वॉटरवेजपासून साधुग्राम कमान
पुढे औरंगाबाद रोडला माडसांगवी गावाच्या पुढे शिलापूर नावाचं गाव आहे, तिथपासून यू टर्न घ्यायचा आणि परत ह्या व्हेन्यूवर यायचा. त्यानंतर परत रनिंग करायची आहे. रनिंगसाठी 2 किलोमीटर रनिंगचा जो रूट आहे तो व्हेन्यूपासनं पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या साईडने जायचं आहे आणि परत व्हेन्यूवर यायचं आहे. हे स्प्रिंट डिस्टन्स कॅटेगरीचं परत एकदा रिपिटेशन केलं की ऑलिम्पिक डिस्टन्स कॅटेगरी होते. ह्यामध्ये सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्या, सगळ्यांनी पार्टिसिपेशन करा. ह्या स्पर्धेला नाशिक जिल्हा क्रीडा अधिकारी श्री रवींद्र नाईक यांचा मान्यता मिळालेली आहे. या स्पर्धेचं किट डिस्ट्रीब्युशन 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 6 या दरम्यान वॉटरवेज संकलेच्या कन्स्ट्रक्शन इथं होणार आहे. सगळ्यांनी 16 तारखेला आपलं किट घेऊन जावे. मैं आप सभी से रिक्वेस्ट करती हूँ कि ज़्यादा से ज़्यादा नंबर ऑफ़ पार्टिसिपेशंस चाहिए अभी सेकेंड डुएथलॉन के लिए, और रजिस्टर करने के लिए वेबसाइट है www.teame3.in.